शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी संचलित राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे लोकगंध वार्षिक स्नेहसंमेलनाला प्रारंभ झालाय। या निमित्ताने विद्यार्थ्यांनी साकारलेल्या रंगावली प्रदर्शनासह विविध आविष्कार खास आकर्षण ठरले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।